Standard 10, My English Course Book 1.1, A Teenager's Prayer. Friends, if you like this video, please like, comment, share this video to your friends. Subscribe our channel and tap the bell to receive notifications about all new videos. A Teenager's Prayer. एका किशोरवयीन मुलाची प्रार्थना. कवितेचा मराठी अनुवाद. या कवितेत कवी किशोरवयीन मुलाच्या भूमिकेतून बोलत आहे. किशोरवयीन मुलगा म्हणतो, Each day brings new beginnings, decisions I must make. I am the only one to choose the road that I will take. कवी म्हणतात, उगवणारा प्रत्येक दिवस हा माझ्यासाठी नवीन असतो. अनेक नव्या गोष्टींची सुरुवात करीत असतो आणि नेमक्या कोणत्या गोष्टींची सुरुवात करायची याचा निर्णय मलाच घ्यावा लागतो. भविष्यामध्ये मला ज्या मार्गावर चालायचं आहे तो मार्ग हा सर्वस्वी मलाच निवडावा लागणार आहे. I can choose to take the road of life that leads to great success, or travel down the darkened road that leads to great distress. या ठिकाणी कवी सांगतात, स्वतःचे निर्णय हे मला घ्यावे लागणार आहेत. मला कोणत्या मार्गावरून प्रवास करायचा आहे तो मार्ग मला निवडावा लागणार आहे. माझ्यासमोर आज अनेक मार्ग आहेत. त्यातला एक मार्ग हा चांगल्या गोष्टीकडे घेऊन जातो, तर एक मार्ग हा वाईट गोष्टीकडे घेऊन जातो. यावेळी मी एकतर मोठ्या अशा यशाकडे घेऊन जाणारा मार्ग निवडू शकतो, किंवा ज्या मार्गावर अनेक मोठे ताणतणाव आहे, काळजी आहे, अशा वाईट मार्गावरती मी प्रवास करू शकतो. Please open up my eyes, dear Lord, that I might clearly see. Help me stand for what is right. Bring out the best in me. कवी परमेश्वराकडे प्रार्थना करतात की, हे परमेश्वरा, कृपा करून माझे डोळे उघड, जेणेकरून मी सगळ्या काही गोष्टी स्पष्टपणे पाहू शकेल. जे योग्य आहे, जे बरोबर आहे, जे चुकीचे नाही, अशा गोष्टींच्या बाजूने उभे राहण्यात मला मदत कर. जे माझ्यामध्ये सर्वोत्तम असे लपलेले ते बाहेर आणण्यास मला मदत कर. Lord, when temptation comes my way, that I might keep my body clean and fit for life each day. कवी परमेश्वराला मदत मागतात, विनंती करतात, हे परमेश्वरा, जेव्हा एखादे प्रलोभन माझ्या मार्गामध्ये येईल त्या गोष्टीला ठामपणे नाही म्हणायला मला मदत कर, जेणेकरून मी माझे शरीर भविष्यातल्या प्रत्येक दिवसासाठी स्वच्छ आणि तंदुरुस्त ठेवू शकेल. When my teenage years are over, I know that I will see that life is lived its very best, with you walking next to me, J. Morse. कवी परमेश्वराला म्हणतात की, मला माहीत आहे माझ्या जीवनातील जेव्हा किशोरवयीन वर्ष संपलेली असतील तेव्हा मी पाहू शकेल तुझ्या सहवासात असताना, तुझ्या सोबत चालत असताना मी माझे आयुष्य हे सर्वोत्तमपणे जगलेले आहे. कवी जे. मोर्स.